सौ विजया बापू वाघ जानोरी राहणार निंदोरी नाशिक. माझ्या पायाचे 5 ऑपरेशन व्हायले एका पायाचे आणि अन्न नलिका मूत्र नलिका पण फुटले. पायाची पूर्ण गुडघ्याची झीज व्हायले. डॉक्टरने सांगितले ऑपरेशन सांगितलं होतं. तर मग चालताच येत नव्हतं मला. चालायला गेलं तर तकलीफ व्हायची, पडून जायची. तर त्याच्यानंतर ह्या गोळ्या चालू केल्यानंतर आम्हाला भाऊंनी सांगितल्यावर ह्या गोळ्या आम्हाला चालू केल्या. उगले भाऊ येणार त्यांच्या गोळ्या घेतल्या आम्ही. मग त्यांनी दिलेल्या गोळ्यानंतर 15 दिवसातच मला फरक जाणवायला लागला. मग त्याच्यानंतर हे एक येणे या 4-5 प्रकारच्या गोळ्या औषधं दिले त्यांनी. पावडर होती ती पावडर पण घ्यायची मी सकाळी. परत ती दुसरी 2 पावडर होत्या सकाळी. आणि गोळ्या औषधं बस सकाळी पण 2-3 होत्या, संध्याकाळी पण 2-3 होत्या. ते नित्यनेमाने घेतले 6 महिने औषधं. तर मला फरक जाणवला चांगला. मी आमच्या इथं कार्यक्रम राहिल्यावर 8 दिवस जास्त दणदण होती तर मी आजारी पडायची. ते आज मी आजारी नाही पडले. परत नाही का 11 तीर्थ केले मी. गड चढले, जेजुरीचा माहूरचा गड चढले, तिकडं गेले पण काहीच जाणवलं नाही. एक्सरे काढले, त्याच्यानंतर एक्सरेमध्ये पण फरक थोडा जाणवेले, काही एवढं हे नाही वाटलं. एकदम फरक चांगला आहे, एकदम रिझल्ट भारी आहे. कोणी बी औषधं घेतलं त्यांना फरक पडलच असं नाही. फक्त नित्यनेमाने औषधे घ्यायचे, पूर्ण फरक पडतो. फक्त विश्वास ठेवायचा. देवावर जसा विश्वास आहे तसा गोळ्या औषधांवर पण हा देवच आहे आपले. गोळ्या औषधावर पण विश्वास ठेवणं हे गरजेचं आहे. त्याच्यानुसारच आपलं जीवन आहे. हीच पद्धत पाहिजे आपली. गोळ्या औषधाचं याचं तसं. मी खालती लग्नाला गेले 2 दिवस, एवढी दणदण झाली तरी काहीच जाणवलं नव्हतं. आणि प्रवास म्हटल्यावर झोप लय येते मला. पण हे गोळ्या औषधं घेतल्यावर झोप म्हणजे प्रवासाला आलीच नाही. आणि उठाय बसायला पण तकलीफ जास्त जाणवत नाही, काही नाही. खूप औषधं भारी आहे, तुम्ही घ्या. सगळ्यांना आमच्यामुळे तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही पण प्रत्येकाला सांगा. म्हाताऱ्या कोताऱ्याला नवतरणे सगळ्यांनी घ्या औषधं. सगळ्यांना चांगलंय. धन्यवाद.